आमका नाका भाजप सरकार आमका नका आमका नाका भाजप सरकार आमका नका आमका नाका भाजप सरकार आमका नका आमका नाका हुकुमशाही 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 आमका नका बीजेपी हटाओ लोकशाही बचाओ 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 बीजेपी हटाओ संविधान बचाओ बीजेपी हटाओ संविधान बचाओ बीजेपी हटाओ संविधान बचाओ बीजेपी हटाओ संविधान बचाओ एक दो बीजेपी को फेंक दो एक दो बीजेपी को फेंक दो एक दो बीजेपी को फेंक दो नहीं डरेंगे राहुल गांधी नहीं डरेंगे नहीं डरेंगे राहुल गांधी नहीं डरेंगे राहुल गांधी नहीं डरेंगे हाय साहेबा हाय साहेबा ईडी झाला होय साहेबा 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 मुर्दाबाद मुर्दाबाद बीजेपी मुर्दाबाद भियोचना रे भियोचना राहुल गांधी भियोचना भियोचना रे भियोचना राहुल गांधी भियोचना भिवचिना रे भिवचिना सोनिया गांधी भिवचिना भिवचिना रे भिवचिना सोनिया गांधी भिवचिना भिवचना रे भिवचना राहुल गांधी भिवचना भिवचना रे भिवचना राहुल गांधी भिवचना भिवचिना रे भिवचिना सोनिया गांधी भिवचिना भिवचिना रे भिवचिना सोनिया गांधी भिवचिना हाय साहेबा हाय साहेबा ईडी झाला होय साहेबा हाय साहेबा हाय साहेबा ईडी झाला होय साहेबा हाय साहेबा हाय साहेबा ईडी झाला होय साहेबा अरे हाय साहेबा हाय साहेबा ईडी झाला होय साहेबा हाय साहेबा हाय साहेबा ईडी झाला होय साहेबा मुर्दाबाद मुर्दाबाद बीजेपी मुर्दाबाद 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 बीजेपी मुर्दाबाद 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 बीजेपी मुर्दाबाद राहुल गांधी नहीं डरेंगे सोनिया गांधी नहीं डरेंगी सोनिया गांधी नहीं डरेंगी बीजेपी को फेंक दो बीजेपी को फेंक दो ईडी को आगे करता है ईडी को आगे करता है जब मोदी डरता है ईडी को आगे करता है जब मोदी डरता है ईडी को आगे करता है अरे जब मोदी डरता है ईडी को आगे करता है नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी बंद करो तानाशाही बंद करो बंद करो बंद करो तानाशाही बंद करो जब मोदी डरता है ईडी को आगे करता है नहीं डरेंगे राहुल गांधी नहीं डरेंगे
पुलिस को आगे करता है मोदी डरता है पुलिस को आगे करता है मोदी डरता है पुलिस को आगे करता है जब तक बीजेपी डरती है पुलिस को आगे करती है मुर्दाबाद ओपन करो आम्ही काय ऐकून ना लॉ अँड ऑर्डर करणार तुम्ही त्रास करणार यू कॅनॉट स्टॉप अरे दिस इज अ गव्हर्नमेंट ऑफ यू कॅनॉट स्टॉप ओपन करो शेम शेम अरे ऑफिस बंद करता मुर्दाबाद बंद किया गेला दान किया बंद केला What is the reason? अरे तुम्ही नाका त्यांना इडी उभारून वरताने आज तुम्ही गेट बंद करता Peacefully protest. स्कूल आम्ही विचारा पोई ना ओपन करो आता ईडी लास्ट 365 दिसात चार्जशीट फाईल करतात त्यांना चालता ओपन करो अरे दिस इज द हायेस्ट एन्व्हायरमेंट इन द कंट्री दार बंद करपा शकना दादागिरी तू दार बंद करपा शकना ओपन कर रिझन किती दार बंद करपा कोणे मोदीन फोन केला कोणे फोन केला कोणी फोन करून कोणे फोन केलो शेम फोन कोणे केलो तो हाडे का जब जब प्रमोद सावंत डरता है पुलिस को आगे करता है जब जब सावंत डरता है पुलिस को आगे करता है जब जब सीएम डरता है पुलिस को आगे करता है बंद करो तानाशाही बंद करो बंद करो बंद करो तानाशाही बंद करो बंद करो बंद करो तानाशाही बंद करो मॅडम दार उघड सांगितलं दार ईडीचे ऑफिसचे बंद करपाचे रिझन किती इज द हायेस्ट एन्फोर्समेंट ऑफ द कंट्री You cannot go, you cannot close down. आम्ही आता काय लॉ अँड You cannot close the gate. आणि दोन We have the freedom of speech, right? दोन आमदार Alert करा. Why will you? मॅडम What do you have with us? दोन आमदार आहेत, गव्हर्नमेंट मुनीस आहेत. बंद करपा लागली ऑफिस बेरर भी आहे. नाही गेट कोणे बंद करपा लागली कोण दिले गेट बंद करपा रिझन की हा हेलो बस जब सीएम डरता है पुलिस को आगे करता है जब जब सीएम डरता है पुलिस को आगे करता है जब जब सीएम डरता है पुलिस को आगे करता है जब जब बरे मॅडम तू आमचा विचार सोडला नाही आगे करता है ऑफिसर बाहेर उभा ना आम्ही हांगा बसता आमदार असताना तुमका निकोलली भिरांताची गरज आता हे आमदार आहात आपल्या इलेक्टेड तुम्ही एक एक्सप्लेनेशन द्या तुम्ही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ कम विथ द पीपल सरकार
1 2 1 2 बीजेपी को फेंक दो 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 नहीं बंद करो बंद करो बंद करो बंद करो जब सीएम डरता है आगे करता है जब सीएम डरता है पुलिस आगे करता है आज आम्ही पहिले की कशा पद्धतीन हे मोदी सरकार आणि प्रमोद सावंताचे सरकार आज या कंट्रीतले हायेस्ट एन्फोर्समेंट ऑफिसाक लॉक मारला भितरल्यान आज आम्ही विचारपाक आयिल्ले आज मिडियाचे भाव जे हांगा जमल्यात आणि सगळे गोंयकार जे पळयतात तांकां हांव सांगपाक सोदता की ही केस कितें ती आणि म्हाका दिसता गोंयकारांनी हाजेर विचार करपाक जाय की आज देशान जे कोर मुद्दे चल्ल्या अनएम्प्लॉयमेंट आसतलो म्हारगाई आसतली महिलांचेर अत्याचार आसतले रेप आसतले मर्डर आसतले एक्सिडेंट आसतले हे विशय आज खंय तरी दामपाक लागून काँग्रेस पक्षाच्या लिडरांचेर फॉल्स केसी घालप ईडीक मुखार हाडप आणि खंय तरी षडयंत्र करून ऑपोजिशनाचो आवाज दामपाचो एक प्रयत्न चल्ला जेन्ना ब्रिटीश या देशान जेन्ना राज्य करताले तेन्ना त्या तेंपा वयले फ्रीडम फायटर आणि लिडर पंडित जवाहरलाल नेहरू ब्रिटिशरा कडल्यान आझादी मेळपाक लागून तेन्नाचे फ्रीडम फायटर आणि आदले लिडर पंडित जवाहरलाल नेहरू आसतले पुरुषोत्तम दास टंडन आसतले रफी अहमद किडवाई आसतले आणि एक कंपनी फॉर्म केली असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड कितें करपाक की कशा पद्धतीन ब्रिटीश सरकार भारतातल्या लोकांचेर अन्याय करतालो हे नॅशनल हेराल्डांतल्यान देशभर लोकांक मेरेन पावचे म्हणून तांणी हो नॅशनल हेराल्ड हो पेपर काडलो ताज्या उपरांत एजीएल म्हणल्यार असोसिएटेड जर्नल लिमिटेड जे आसा इट वेंट इनटू हेवी डेट आणि 2002 ते 2011 काँग्रेस पार्टीन 90 कोटी रुपयाचो लोन दिलो आणि हो लोन दिता आसतना 100 डॉक्युमेंट बँक ट्रान्झॅक्शन्स सगळे VRS आसतले PF आसतले टॅक्स आसतले इलेक्ट्रिसिटी ड्यूज आसतले हे फारीक करपाक काँग्रेस पक्षान ऑफिशियल लोन दिलो 90 करोड रुपया ताच्या उपरांत यंग इंडिया म्हणटा ते कन्वर्ट झाले डेट इक्विटी जे लोन जी डेट तयार जाल्ली ती डेट इक्विटी करपा लागून एक लेजिटिमेट जो कॉमन एक कॉर्पोरेट सेक्टरान जो कॉर्पोरेट प्रॅक्टीस ही सध्या चालू आसा आम्ही पळयता गव्हर्नमेंट सध्या एनसीएलटी घालून जो कंपनी आज डेटान वता तांकां रिकवरी करपाक एनसीएलटी फुल परमिशन दिता त्या पद्दतीन आम्ही यंग इंडिया म्हणटा ते स्थापन केलें यंग इंडिया म्हणटा ते सेक्शन 25 नॉट फॉर प्रॉफिट कंपनी आशिल्ली हाचे शेअर होल्डर श्रीमती सोनिया गांधीजी राहुल गांधीजी ऑस्कर फर्नांडीस मोतीलाल वोरा हे कंपनीचे शेअर होल्डर आशिल्ले आणि हाणी एकूय रुपयाचे पर्सनल मॉनिटरी अजून मेरेन घेवना ताज्या उपरांत हे नरेंद्र मोदीचे जे सरकार आसा ते एक फॉल्स प्रोपोगंडा करता की यंग इंडियान सगळ्यो प्रॉपर्टी टेक ओव्हर केल्यो 5,000 करोड रुपयाच्यो वर्थ प्रॉपर्टी एजीएला कडेन आसा म्हणून हांव तुमकां सगळ्यांक सांगपाक सोदता की आज मेरेन खंयचीच प्रॉपर्टी ही यंग इंडियान टेक ओव्हर केल्ली ना इट इज इन द नेम ऑफ असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटान ताचे व्हॅल्युएशन केल्लें आसा ते जवळपास 360 करोड रुपये जे डिसिजनां जाली डेट इक्विटी कन्वर्जन करपाची ते एजीएलाचे 700 शेअर होल्डर मेंबरांनी एक एक्झिक्युटिव्ह जनरल बॉडी घेऊन
ऑफिशियली ते पास केल्ले आसा. आम्ही आज पळयता की आज नरेंद्र मोदी आणि अमित शाह ही केस खरें म्हणल्यार सुब्रमण्यन स्वामी 2013 फायल केली. ताज्या उपरांत हे मोदी आणि शान केस हायजॅक केली आणि खंय तरी आज पॉलिटिकल वेंडेटा चालला. आता ईडी 364 दीस उभी रावले आणि 365th डे ते चार्जशीट फायल करतात. गेल्ली 11 वर्सां हे भाजपाचे सरकार आज पावरान आसा पूण तांकां अजून मेरेन प्रूव्ह करपाक जावना. हो जो सगळो कारस्थान जो चल्ला हो एक पॉलिटिकल विच हंट. खंय तरी ऑपोजिशनाचो आवाज दामपाचो प्रयत्न चल्ला. आमचे लिडर श्री राहुल गांधी आज पुराय देशभर भोंवतात. तांणी काश्मीर टू कन्याकुमारी भोंवन लोकांच्यो समस्या, लोकांचे इश्यू, लोकांचे प्रश्न कितें आसा ते जाणून घेवपाचो एक प्रयत्न केलो. ताच्या उपरांत कळून आयले की आज पिछले वर्गातले जे लोक आसात तांकां खंय तरी आज आरक्षण हे जाय त्या पद्दतीन मेळना. म्हणून काँग्रेस पक्षाचो डिमांड आशिल्लो की देशांत कास्ट सेन्सस जावचो. ही मोहीम तांणी पुराय देशभर चालू केल्या. काल आम्ही पहिले दुर्दैवाची गोष्ट पेडणेच्या गावान आंबेड जयंती दिसा एक चली